महाराष्ट्रामध्ये दुष्काळानं उग्र रूप धारण केलंय. ज्या गांभीर्यानं सरकारने या दुष्काळाकडे बघायला पाहिजे होतं ते गांभीर्य सरकारकडे नसल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटना आता या विरोधात एल्गार करणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलंय. आजपासून विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागातील दौऱ्याला सुरुवात करत असल्याचं देखील राजू शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्रामध्ये दुष्काळानं उग्र असं रूप धारण केलेलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्याने पश्चिम महाराष्ट्रातील जो कायम दुष्काळी प्रदेश आहे त्या ठिकाणी परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. परंतु शासनानं ज्या पद्धतीनं ज्या गांभीर्यानं या दुष्काळाकडे बघायला पाहिजे होतं ते गांभीर्य सरकारकडे नाही असं दिसून येतं. आज चारा छावण्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. त्यांना अनुदान वेळेवर मिळत नाही, जनावरांना पुरेसा चारा मिळत नाही, पाणी मिळत नाही. चारा आणि पाण्यासाठी अक्षरशः जनावरं तरसत आहेत अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर टँकर माफियांनी हैदोस घातलेला आहे. पाण्यासाठी विशेषतः महिला भगिनींना खेड्यापाड्यामध्ये वणवण करावं लागतं. गावाच्या गावं स्थलांतरित होत आहेत. परंतु मंत्री दुष्काळ पर्यटन करण्याच्या पलीकडे काही करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. वास्तविक पाहता 23 एप्रिलला मतदान प्रक्रिया महाराष्ट्रातली 23 आणि 29 एप्रिलला संपली. त्यानंतर सरकारनं दुष्काळाकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु आचारसंहितेचा कारण पुढं करून सरकारनं केवळ आणि केवळ बघ्याची भूमिका घेतली. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागूनही आता 2 आठवडे होत आले, परंतु अजूनही विजयाच्या जल्लोषामध्ये त्यांना दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आश्रू पुसायला वेळ मिळत नाही अशी अवस्था झाली आहे. तुमचे देवेंद्र भोयारसारखे काही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर